जालना जिल्ह्यातून बोलतोय। माझ्याकडं पहिले 2 होते। मी 2002 पासून व्यवसाय करतो। त्याच्यामध्ये त्यानंतर टाटा मशीन आलं। टाटा मशीन आल्यानंतर एक 4 ठिकाणी मी त्यांना व्हिजिट दिली। व्हिजिट दिल्यानंतर असं लक्षात आलं की टाटा जे आहे ते मजबूत मशीन आहे, कारण पूर्ण कॉकलाईन सिस्टीम आहे आणि ट्रान्समिशन एक्सेल करारो कमिन्सचं इंजिन दिलं आणि मशीनना मला घेऊन आता 6 महिने होत आले। मशीन स्विंग फास्ट आहे, रोडरला फास्ट आहे, ॲव्हरेज चांगलं दिलं। टाटा हिताची मशीन घेतल्यापासून आम्हाला रिझल्ट चांगला मिळाला। इंजन कमींचं आहे, पंप बी साधा आहे, डिझेलमध्ये बी आम्हाला 1 लिटरचा फायदा झाला। मशीन चांगली, मजबूती बी चांगली आहे।